करीबंधुनो नमस्कार, मी कृषी पदवीधर दत्ता खोसे मॉडर्न फार्मिंग सोल्यूशन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो। शेतकरी बंधूंनो, मॉडर्न फार्मिंग सोल्यूशन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी बंधू हा प्रगतशील शेतकरी व्हावा यासाठी आपण शेतीविषयक आधुनिक माहिती देत असतो। तर शेतकरी बंधूंनो, आज आपण कांदा साठवणूक कशी करावी याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत। कांदा साठवणूक करण्यासाठी कोणत्या शास्त्रीय बाबी गोष्ट आहेत ज्या आपण लक्षात घ्यायला हव्यात याविषयीची सविस्तर माहिती त्या ठिकाणी पाहणार आहोत, जेणेकरून शेतकरी बांधवांची त्या ठिकाणी कांद्याची साठवणूक केल्याच्या नंतर सड होणार नाही, त्यांचा कांदा खराब होणार नाही यासाठी आपण त्या ठिकाणी हा व्हिडिओ बनवणार आहोत। तर शेतकरी बंधूंनो, कांद्याचा जर विचार केला तर प्रामुख्याने रब्बी हंगामामधील जो कांदा असतो तो साठवणुकीसाठी ठेवला जातो, कारण तो टिकवण क्षमता त्या कांद्यामध्ये जास्त असते। तो कांदा सुप्तावस्थेत जात असल्यामुळे त्या ठिकाणी चांगलं जर व्यवस्थापन आपण जर केलं तर 5 ते 6 महिने त्या ठिकाणी हा कांदा चांगल्या पद्धतीने टिकत असतो, 6 महिन्यापर्यंत त्या ठिकाणी कांदा टिकत असतो। शेतकरी बंधूंनो, कांदा लागवड करतानाच कांद्याचं जर आपल्याला साठवणूक करायची असेल तर कांदा लागवडीपासूनच त्याचं व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात त्या ठिकाणी बाबी पाहू। शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपल्याला कांदा हा साठवणुकीसाठी ठेवायचा आहे त्याच्यामध्ये नत्रयुक्त खतांचा वापर व इतर खतांचा वापर त्या ठिकाणी जास्त करायचा नाही आहे। शेतकरी बंधूंनो, वापर कोणत्या खताचा जास्त करायचा आहे तर सल्फरयुक्त खत, जे सल्फर ज्याच्या याच्यामध्ये जास्त असेल किंवा सेपरेट सल्फर तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता, सल्फर म्हणजेच गंधक त्या ठिकाणी सेपरेट देऊ शकता डोसद्वारे, पहिल्या बेसल डोसमध्ये, त्याच्यानंतर खुरपणी केल्याच्यानंतर एखादा तुम्ही डोस द्या त्यावेळेस, आणि 2-3 म्हणजे असं 3 ते 4 वेळेस त्या ठिकाणी सल्फरचा डोस तुम्हाला द्यायचा आहे। एकरी साधारण एका प्रत्येक डोसला 10 किलो सल्फर दिल्याच्या नंतर असं तुम्ही एकरी शेवटपर्यंत 30 ते 40 किलो सल्फर त्या ठिकाणी देऊ शकता। तर शेतकरी बंधूंनो, याचा वापर असं याचा फायदा असा होणार आहे की तुमचा कांदा साठवणुकीसाठी तुम्हाला मदत होणार आहे, म्हणजे सुरुवातीपासून जर सल्फर वापरत गेला तर तो कांदा कलर चांगला येतो, मार्केटची व्हॅल्यू त्याच्यामुळे आपल्याला चांगली भेटत असते आणि शायनिंग येते आणि त्याचबरोबर टिकवण क्षमता वाढते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी सल्फरचा वापर आपल्याला सुरुवातीला करायचा आहे। म्हणजे कांदा साठवणूक करत असताना जो कांदा आपल्याला साठवायचा आहे त्याचं व्यवस्थापन हे कांदा साठवणुकी कांदा काढणीनंतर चालू होत नसून ते कांदा लागवडीपासूनच त्या ठिकाणी साठवणुकीचं व्यवस्थापन होत असतं। तर शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने रब्बी हंगामातील कांदा साठवणूक आपण करत असतो। रब्बी हंगामातील कांद्याची साठवणूक ही फायदेशीर ठरत असते, कारण रब्बी हंगामातला कांदा जर आपण साठवून ठेवला तर नंतर आपल्याला तो भावात सापडत असतो आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नफा मिळून देत असतो। पण तो कांदा कमीत कमी 5 ते 6 महिने ते आपल्या चाळीमध्ये योग्यरित्या साठवला गेला पाहिजे, तो सडला नाही पाहिजे, तरच त्या ठिकाणी शेतकऱ्याला फायदा होत असतो। मग आपण तुम्हाला फायदा व्हावा यासाठीच आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी बांधव हा प्रगतशील शेतकरी व्हावा याच्यासाठी आपण जे कृषीचं ज्ञान आहे, जे शेतीचं ज्ञान आहे, हे प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे याच्यासाठीच आपण मॉडर्न फार्मिंग सोल्यूशन हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे। याच्यामार्फत अनेक शेतकरी बंधूंना फायदाही होत आहे, तुम्ही त्या ठिकाणी फायदा घेत चला। तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ हे शेवटपर्यंत पाहत चला, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल व माहिती त्या ठिकाणी कळेल। तर शेतकरी बंधूंनो, कांदा साठवणुकीचं शास्त्रीय माहिती काय आहे, शास्त्रीय पद्धत काय आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर शेतकरी बंधूंनो, स्थानिक बाजारपेठ हे दराची स्थिरता आणि निर्यातीसाठी कांद्याची उपलब्धता ही वाढवण्यासाठी कांद्याची साठवणूक आवश्यक असते। म्हणजे आपल्या ज्या स्थानिक बाजारपेठ आहे याच्यामध्ये दराची दर स्थिर राहण्यासाठी आणि त्या ठिकाणी जे निर्यातीसाठी जो कांदा लागतो आहे त्यासाठी लागणाऱ्या कांदा त्यासाठी साठवणूक करणं आवश्यक आहे। या दोन बाबींची पूर्तता करण्यासाठी, म्हणजे कांद्याची निर्यात करण्यासाठी आणि बाजारातील दर टिकून ठेवण्यासाठी कांदा साठवणूक करून ठेवणं गरजेचं आहे, कारण रब्बी हंगामातील कांदा जर आपण साठवणूक करून ठेवला नाही तर मार्केटमध्ये त्या ठिकाणी दर कोसळतात आणि मग त्या ठिकाणी कांद्याला भाव कमी येतो, आणि जर मार्केट कांदा जर कमी पिकला गेला, कांद्याची नासाडी झाली, कांदा चाळीमध्ये सडला तर त्या शेतकऱ्याचं त्या ठिकाणी नुकसान होत असतं। त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, आधुनिक पद्धतीने आणि शास्त्रीय पद्धतीने कांदा साठवणूक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे। त्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, साठवणुकीसाठी कोणती काळजी घ्यायची याबद्दल आपण खत व्यवस्थापन कसं असावं ते पाहिलं। त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, कांदा काढणीनंतरची प्रक्रिया कशी असायला पाहिजे। ज्यावेळेस आपण कांदा काढत असतो, कांदा शेतात काढणीनंतर पहिल्या ओळीतील कांदा हा दुसऱ्या ओळीतील कांद्याच्या पाथीने झाकला जाईल, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी कांदा शेतातच 3 ते 4 दिवस त्या ठिकाणी सुकण्यासाठी ठेवायचा आहे।
म्हणजे कसं, कांदा पहिली पात काढल्याच्या पहिली ओळ काढल्याच्यानंतर दुसऱ्या ओळीच्या ज्या कांद्याची पात आहे त्यांनी पहिल्या ओळीतील जो कांदा आहे तो झाकून टाकायचा कंद, आणि असं करत करत शेवटपर्यंत तुम्हाला जायचं आहे, आणि प्रत्येक कांदा हा झाकला गेला पाहिजे जेणेकरून उन्हाचा चटका जास्त त्याला बसणार नाही, आणि जे पात कांदा व्यवस्थितरित्या सुकेल आणि सुप्त अवस्थेत जाण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल, याच्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी कांदा हा 3 ते 4 दिवस सांगितलेल्या पद्धतीने त्या ठिकाणी शेतातच सुकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो 4 ते 5 सेंटीमीटर लांब त्याची पात ठेवून त्या ठिकाणी कांदा कट करायचा आहे. पात आपल्याला कट करून टाकायची आहे, साधारण 3 ते 5 सेंटीमीटर त्या ठिकाणी पात ठेवायची आहे. त्यानंतर आकारानुसार त्याची प्रतवारी करायची आहे, आणि सावलीत 15 दिवस त्या ठिकाणी ढीग मारून कांदा आपल्याला ठेवायचा आहे. याच्यामध्ये प्रतवारी करूनच त्या ठिकाणी कांदा साठवणूक करून ठेवा. याच्यामध्ये पण जर काही आपली गडबड झाली तर त्या ठिकाणी कांदा सडण्याचे प्रमाण किंवा कांद्याला पाणी लागण्याचं प्रमाण त्या ठिकाणी होत असतं. तर शेतकरी बंधूंना अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सावलीमध्ये ढीग घालून तुम्ही 15 दिवस कांदा त्या ठिकाणी सुकवायचा आहे. कांदा काढल्याच्या नंतर, कांदा कापल्याच्या नंतर, म्हणजे सुरुवातीला आपल्याला कांदा हा शेतात 3 ते 4 दिवस त्या ठिकाणी एकामेकाच्या पाथीने त्या ठिकाणी झाकून ठेवायचा आहे, 3 ते 4 दिवस सुकू द्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी 3 ते 5 सेंटीमीटर लांब पात ठेवून त्या ठिकाणी कापायचा आहे. त्याच्यानंतर त्याची प्रतवारी करून त्या ठिकाणी 15 दिवस त्या ठिकाणी ढीग मारून सावलीतच सुकवून द्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा सुकवल्यास तो सुप्तावस्थेत जातो आणि त्या ठिकाणी दीर्घकाळ टिकण्यासाठी मदत होते. कांदा सुप्तावस्थेत जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कांद्याची सुप्तावस्था प्राप्त झाल्याच्या नंतर तो साधारण 5 ते 6 महिने त्या ठिकाणी चांगला कालावधी 5 ते 6 महिने म्हणजे एक 1/2 वर्ष त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने टिकत असतो. एवढी टिकवण क्षमता आपण त्या ठिकाणी आणू शकतो आणि चांगले मार्केटमधले दर त्या ठिकाणी वाढल्यानंतर आपण तो चाळीतला कांदा काढून त्या ठिकाणी विकू शकतो. तर शेतकरी बंधूंनो हे होतं कांदा काढणीनंतरची प्रक्रिया कशी काढावी. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो कांदा चाळीतील व साठवणूकगृहातील व्यवस्थापन कसं असावं याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहू. तर शेतकरी बंधूंनो उत्तम साठवणुकीसाठी आर्द्रता ही 65 ते 70% आणि तापमान हे 25 ते 30 डिग्री सेल्सिअस दरम्यान असावे लागते. याच्यामध्ये ह्या तापमानामध्ये कांदा चांगल्या पद्धतीने साठवणूक केला जातो. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो कांदा चाळ ही खेळत्या हवेशीर जागेवर असावी. कुठले कोंडीत किंवा असं खड्ड्यामध्ये जिथं हवा लागणार नाही अशा पद्धतीमध्ये कांदा चाळ असावी. कांदा चाळ ही वरती टेकडावरती त्याचबरोबर व्यवस्थित हवेशीर ठिकाणी कुठं कानाकोपऱ्यामध्ये नसावी, व्यवस्थित हवा लागणारी असावी. सगळीकडून त्या ठिकाणी हवा खेळती राहील अशा पद्धतीची कांदा चाळ त्या ठिकाणी आपली असावी आणि जेणेकरून त्यातला कांदा आपल्याला सडणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो साठवणूक केलेला कांदा हा 4 ते 5 फूट राहील याची काळजी घ्यावी. म्हणजे आपण ज्यावेळेस कांदा साठवणूक करीत असतो तर ती साठवणुकीतलं जी चाळीचं चाळीमध्ये टाकत असतो तर साठवणूक करण्याची जी उंची आहे ती साधारण 4 ते 5 फूटच त्या ठिकाणी असावी. त्याच्या वरपर्यंत त्या ठिकाणी कांदा तुम्ही ठेवू नये किंवा कांदा जास्त टाकू नये. 4 ते 5 फूटच त्या ठिकाणी उंची एवढाच कांदा त्या ठिकाणी टाकावा जेणेकरून तुमचा मधला कांदा त्या ठिकाणी सडून जाणार नाही. जर तसं जर केलं 4 ते 5 फुटांच्या वरतीही तुम्ही थर त्या ठिकाणी दिला तर मधला कांदा जो आहे मध्यवर्ती कांद्यावरती लोड जास्त येतो, खालच्या कांद्यावरती लोड जास्त येतो आणि त्या कांद्यावर लोड आल्यामुळे ते सडून जाण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. त्याच्यामुळं अशा पद्धतीने तुम्हाला कांदा साठवणुकीचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करायचं आहे. आणि अजून शेतकरी बंधूंनो सांगायचं झालं तर काही बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे कांदा खराब होत असतो. त्यासाठी आपल्याला साठवणूक करताना त्या ठिकाणी बुरशीनाशक पावडर स्वरूपामध्ये मार्केटमध्ये बुरशीनाशक भेटतं, ते तुम्हाला फवारायचं आहे, किंवा सल्फर त्या ठिकाणी भेटत असतं हे पावडर स्वरूपामध्ये, ते त्या ठिकाणी तुम्हाला त्याच्यावरती फेकायचं आहे म्हणजे त्याची धुरळणी करायची आहे, डस्टिंग म्हणतो आपण त्याला. तर कांद्याचा एक थर दिल्याच्या नंतर डस्टिंग करायची, परत कांदा टाकून द्यायचा चाळीमध्ये, त्याच्यानंतर पुन्हा कांद्याची धुरळणी करायची, परत कांदा टाकून द्यायचा. म्हणजे असं लेअरवाईज तुम्ही त्या ठिकाणी त्या पावडरची धुरळणी करायची आहे आणि व्यवस्थित आपला कांदा त्या ठिकाणी साठवणूक करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही साठवणूक केल्याच्या नंतर कांदा हा 5 ते 6 महिने त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचा क्वालिटीचा त्या ठिकाणी टिकत असतो. तर शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये तुम्ही असं व्यवस्थापन केलं तर कांद्याला काजळी येणं, त्यानंतर कांदा त्या ठिकाणी कांद्याला 5 फुटणं या प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी येत नाहीत.
त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थापन करायचं आहे। शेतकरी बंधूंनो, याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही व्यवस्थापन करत असाल किंवा तुम्हाला काही गोष्टी माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा। व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल। आपल्या नातेवाईकांना व्हॉट्सअप ग्रुपवरती या कांद्याची कांदा साठवणुकीची माहिती त्या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकरी बंधूंना त्या ठिकाणी फायदा होईल। तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, अनेक शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। धन्यवाद।